2 तारखेपर्यंत भारतीय जनता पक्ष म्हणून मी माझे उमेदवार नगराध्यक्ष आणि 17चे 17 माझे नगरसेवक फक्त विकासाच्याच विषयावर आम्ही जनतेच्या समोर जाणार। ही जनतेची निवडणूक आहे, जनतेचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे। ही आमच्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत नाही आहोत, जनतेचे सेवक आम्हाला बनायचे आहे। जनतेच्यासाठी 5 वर्ष काहीतरी वेगळं आम्हाला करून दाखवायचं आहे, म्हणून ही आम्ही निवडणूक लढवतोय। म्हणून कुठलीही राजकीय टीका, कुठलीही वैयक्तिक टीका, कुठल्याही भानगडीमध्ये आम्ही न पडता आमच्याकडून पुढचे हे जे प्रचाराचे दिवस आहेत, आमचे भाषण असो, आमचे इंटरव्ह्यू असो, आमच्या मतदारांमध्ये संवाद असो, त्याच्यामध्ये कणकवलीसाठी आम्ही काय करू शकतो ह्याच बाबीवर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत, त्याच बाबतीमध्ये आम्ही बोलणार आहोत। आणि ते कुठल्याच विषयावर, त्या सगळ्या विषयांवर, अन्य विषयांवर बोलण्यासाठी 3 तारखेनंतर आमच्याकडे भरपूर वेळ आहे। त्याच्यानंतर आम्ही चर्चा करू शकतो, इंटरव्ह्यू देऊ शकतो, आमची बाजू मांडू शकतो। कारण का 2 तारखेनंतर पण या मतदारसंघाचा आमदार हा नितेश राणेच असेल। 2 तारखेच्या नंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री हा नितेश राणेच असेल, हे मी तर निश्चित पद्धतीने विसरलो नाहीये। आणि म्हणून ह्या आम्ही सगळेजण अतिशय स्पष्ट आणि ह्या क्लिअर भूमिकेवर आम्ही काम करतोय। आम्हाला कणकवलीचं वातावरण खराब करायचं नाहीये, मी हे जनतेला स्पष्ट सांगेन। जनते